नमस्कार, मी जीविता. कोंकणी रांधप सांगाले कॉम्पिटिशन थवलेंच धन्यवाद. मी आज 5 मिनिटांत आमचे एक जेवण सिंपल होऊन कसे करते सांगून करून दाखवत असा. टाइम लिमिट मस्त उणे असा, सो बग्गीन सुरू करूया. तेंडले बगे बियेचे गरजचे सुके करून दाखवत असा अद्दी. त्यासाठी 1 कप तेंडले 4 ओळेचे गोंड थंबो मीठ घालून तेंडले सिजेले सेवल्स. तेंडले सिजलापर्यंत उंबळे वाले बियेचे गरमागे 1 धाकले कप्पाचे इतले कतली घालून घेतच. हे लायक करून मिक्स करून 5 मिनिट गॅसच्या वर सेवले तर हे रेडी होता. लास्ट आम्ही एक सिंपल होऊन इस्तान घालून घेऊया. इस्तनस मी हित तोंबो नारळ तेल, 1 अर्धा चमचा चितले सांसवा, मग 1 कड्डी जिरंगा सोप्पू घालून इस्तान घालून घेतस. आता बघा तेंडली मगे बियेचे गोर सुके रेडी झालस. गोडस मी हित डाळिंगेचे पायस करून दाखवत असं. त्यास मी इथं एक सगळे डाळिंगो कांतून एक पात्रस घालून घेतस. ह्यास आम्ही पाणी घालूनचे नको, तसेच गॅसचे वर तसेच शिजेले तर ह्याचे पाणी सोडता. बघा आता थंब पाणी सोडीत असं. ह्या टाइमस आम्ही नारळाचे दूध काढून घालून घेऊया. हवे जेलेरी नारळाचे दूध अर्ध मगे गोराचे दूध अर्धव घालून घेऊ होती, तेव्हा लायक होता. असे केलं तर लायक होता. ह्यास मी आता गोडाचे पाणी घालतस. हवे तर सक्कर व घालून घेऊ होती. गोडाचे पाणी घालून करले तर आमचं टेस्ट लायक असतं. गोड कितले हवे तितले गोड घालून घेतले तर झाले. आता एक लास्ट असं आम्ही 1 अर्ध चमचे तितले ಏಲಕ್ಕಿ पूड घालून घेऊया. पायस मस्त पातळ झाले तर थंब सज्जगे बाजून घेऊन मिक्स करून घेतले तर पायस मस्त सम घट्टे ಅಂತ. नाहीतर पातळ असले तर मांतर सज्जगे घालून घेतले तर पिरे, नाहीतर नको. मी इथं 1/4 कप्पाचे इतले सज्जिगे घालून घेतलं. हे लायक कतकतायलापर्यंत तूप अंत तंबो बियेचे गरमागे द्राक्षी भाजून घालून घेतलीच. आता पायस रेडी झालस. आता एक मग्याचे आंबट करून घेवले. मी इथं एक मिक्सी जार असं कतली कांतून घालून घेतस. 1 अर्ध कप्पाचे इतले कतलीचे 1 अर्ध लोटा पाणी घालून घेऊन नैसोन वाटून घेतले तर झाले. हित मी 1 धकले मगे कापून घेऊन सिजेले सेवतस. त्यास 1 अर्ध लोटा पाणी मगे थंब मीठ थंब गोंडी पूड घालून मगे लायक सिजोन दे ढांपून घेऊन सिजेले सेवले तर मस्त बग्गीन सित्त मगे. हित बघा आता लायक कतकत ಎಂತಸ मगे मगे ओ सिद्दिल्स. ह्या टाइमस आम्ही वाटून घेतले कतली कुडसेन 1 कतकतायले तर मस्त आंबट मग्याचे रेडी होता. ह्यास आम्ही लास्टस 1 सिंपल होऊन इस्तान घालून घेऊया. इस्तनस मी हित 1 अर्धा चमचा इतले नारळ तेल थंबो सांसव मगे सुके गोंडी 1-2 धकले धकले होऊन मोडून घेऊन घालून घेतस. मगे 1 कड्डी जिरंगा सोप घातले तर इस्तान रेडी झाले. आता रेडी झालेले आंबाटस घालून घेतले तर मग्याचे आंबाटे रेडी. इझी होऊन करून घेऊ होती हे आम्ही. आता मी हित आमच्या ट्रेडिशनल रेसिपी सॉल कढी करीत असं. ह्यास मी रातंब्याचे साल असं ते उंबलेले सेवले ते 1 राती उंबळे घेतले तर मस्त करले लायक होता. 4 बियो लसूण मगे खारस कितले हवे तितले ओळेಗೊಂಡು मगे 1 कड्डी चितले जिरंगा सोप्पು मगे साखरेचे पूड घालून घेवले होईद. साखर घालून घेवले होईद. मी हित 1.5 चमचे चितले साखरेचे पूड रुचीस थंबो मीठ घालून घेऊन लायक चेंचून घेतस. साधारण चेंजून घेऊन होताना मी हे नारळाचे दूधाचं कुडसेंग घेतस. मगे ह्या सुच आम्ही उंबळेन सेवून घेतले रातंबे सालाचे पाणी कितले हवे बघून घेऊन कुडसेंग घेऊया. हे आंबट असतं. रुचीस कितले हवे तितले कुडसेंग घेऊन लायक मिक्स केलं तर झाले. हित्येक मी अर्ध चमचे चितले जिऱ्याचे पुडियो कुडसेंग घेतलस. नाहीतर आम्ही जिरेन चेंजून घेताना कुडसेंग घेवले होईद. अखेरीस मी गाळून घेऊन हित कोथिंबीर बज्जी घालून घेतले तर सॉल कढीयो रेडी झाले. मी केले आज कोंकणीचे सिंपल जेवण ಒಟ್ಟಾನ್ಸ್ ಇಷ್ಟ झाले सांगून आंकोंग ಎಂತस. टाइम लिमिट समज उणे असलेस बग्गीन सांगत गेले तर ಒಟ್ಟಾನ್ಸ್ अर्थ झाले सांगून आंकोंग घेऊन ह्या व्हिडिओ हित सरे तस. नमस्कार.